नमस्कार मित्रांनो, मी योगेश आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आज आम्ही घेऊन आलेलो आहोत पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, जो आहे स्पून अँड फोर्क रेस्टॉरंट आणि बार येथील फूड रिव्ह्यूचा। तर हे रेस्टॉरंट आम्हाला कळलं गुगलवरनं। आम्ही गुगलवरनंच याचा शोध घेतला आणि बेलापूरमध्ये हे रेस्टॉरंट आणि बार आहे। इथे तुम्ही याचा मेनू कार्ड बघू शकता। अतिशय रिजनेबल अशा दरामध्ये इथलं मेनू कार्ड आहे। तर सुरुवातीला इथे आम्ही चिकन मंचाव सूप हे मागवलेलं होतं आणि त्याची चव खूपच चांगली होती। त्यानंतर माझे अतिशय आवडते चिकन तंदुरी लॉलीपॉप आम्ही मागवले होते, ते पण चवीला खूप चांगले होते। यानंतर आम्ही चिकन रसिला कबाब ही डिश मागवली आणि ही डिश आम्हा सर्वांना खूप आवडली, ती आम्ही पुन्हा रिपीट पण केली। तर या चिकन रसिला कबाबमध्ये स्टफिंग होती आणि ती चवीला खूपच छान होती। त्यानंतर आम्ही मागवलं मुर्ग मुसल्लम आणि रोट्या। तर मुर्ग मुसल्लमची चव पण खूप छान होती, त्याची क्वांटिटी पण भरपूर होती। आणि नंतर आम्ही मागवली चिकन बिर्याणी। तर चिकन बिर्याणीची पण चव अतिशय सुंदर होती। तर आमचं फायनली बिल एवढं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। तर एवढं सर्व झणझणीत खाऊन झाल्यानंतर आम्ही खारघर येथील हिरानंदानीमध्ये जी खाऊ गल्ली आहे तिथे जाऊन कोकोनट संदेश स्पेशल हे मागवलं। याची चव ठीकठाक होती, एवढी काही खास नव्हती। तर हा होता नवी मुंबई येथील बेलापूर येथील स्पून अँड फोर्क रेस्टॉरंटचा फूड रिव्ह्यू। मी तुम्हाला नक्की रिकमेंड करीन या रेस्टॉरंटमध्ये जाण्यासाठी। अतिशय सुंदर असं जेवण आहे आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये सुद्धा आहे, तेव्हा एकदा तरी नक्की जाऊन ट्राय करा। धन्यवाद।